सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा येथील अजून दोन जणांना कोरोनाची लागण झाल्याचा अहवाल बुधवार रोजी प्राप्त झाला असून ग्रामस्थांच्या चिंतेत भर पडली आहे। सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा येथील खासगी डॉक्टर पतिपत्नी हे कोरोना पॉझिटिव्ह आढळून आल्यानंतर त्यांच्या संपर्कात आलेल्या 23 लोकांचे स्वॅब नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले होते। बुधवार रोजी संबंधित अहवाल प्राप्त झाले असून 23 पैकी दोघांचा अहवाल हा पॉझिटिव्ह तर 21 जणांचा अहवाल हा निगेटिव्ह आल्याचं आरोग्य अधिकारी डॉक्टर योगेश राठोड यांनी सांगितलं। त्यामुळे घाटनांद्रा येथे आता कोरोना रुग्णांची संख्या 4 झाली आहे। पतिपत्नी डॉक्टर पाचोरा येथील खासगी रुग्णालयात उपचार घेत आहेत, तर खबरदारीचा उपाय म्हणून दोन्ही ठिकाणच्या परिसरात ग्रामपंचायतीच्या वतीने धूर फवारणी करून परिसर निर्जंतुकीकरण करण्यात आलाय व त्यांचा राहत असलेला परिसर सील करण्यात आलाय। नागरिकांनी घाबरून न जाता काळजी घ्यावी असं आवाहन ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आलंय। तसेच या रुग्णाच्या संपर्कात आलेल्या नागरिकांची माहिती येथील आरोग्य कर्मचारी कृष्णा चौधरी, राम चौधरी ही घेत आहेत। यावेळी ग्रामविकास अधिकारी ज्ञानेश्वर मुकणे, सरपंच लताबाई चंदनसिवे, आनंदा मोरे, अनिल मोरे, काकासाहेब मोरे, सुदाम मोरे, लक्ष्मण पालुतकर आदींनी संपूर्ण गाव बंद ठेवून नागरिकांना सर्व व्यवहार बंद ठेवण्याचं आवाहन केलं आहे। वृत्तप्रतिनिधी श्रीराम जोशी, घाटनांद्रा।